Okay, mark your presentee. Is my screen visible to you? Okay, so let's start. We are going to start with lesson number 16, heredity and variation. म्हणजे अनुवंशिकता आणि परिवर्तन. Okay, so what are the hereditary characters that we get from our parents and grandparents? बघा, आपण सगळे एकसारखे दिसतो का? नाही. बट आपण आपल्या आई वडिलांसारखे नक्कीच दिसतो. कलर ऑफ स्किन, शेप ऑफ फेस, हाईट, आईज, ओरिएंटेशन ऑफ थंब, ह्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे त्वचेचा रंग, चेहऱ्याची ठेवण, उंची, डोळ्यांचा रंग, हाताच्या अंगठ्याची ठेवण, हे आपल्या आई-बाबांप्रमाणे किंवा आजी-आजोबांप्रमाणे असतात. राइट? सो earlier we have seen that there is a great variation within every species in nature. In this chapter we shall study the factor that give rise to this variation. आपण अगोदर पाहिले की निसर्गातील एकाच प्रजातींमध्ये खूप विविधता आढळते. आता तुम्ही आणि तुमचे भाऊ बहीण तसेच दिसता का? एक्झॅक्ट नो. काही सिमिलॅरिटीज असतील पण काही व्हेरिएशन सुद्धा असतात. राईट? मग हे व्हेरिएशन कशामुळे होतात ते आपण या लेसन मध्ये शिकणार आहोत. लेट्स लर्न अबाउट इनहेरिटन्स म्हणजे अनुवंशिकता. The branch of biology which studies the transfer of characteristic of organism from one generation to next and genes in particular is called genetics. जेनेटिक्स म्हणजे अनुवंशिकी शास्त्र. यामध्ये आपण सजीवातील एका पिढीमधून दुसऱ्या पिढीमध्ये गुणधर्म कसे जातात हे पाहणार आहोत आणि ते कशामुळे जातात कारण जीन्स ट्रान्सफर होतात जनुके. त्याच्यामुळे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जे काही इनहेरिटन्स कॅरेक्टर्स आहेत, कॅरेक्टरिस्टिक आहेत, काही स्पेशल गुणधर्म आहेत ते ट्रान्सफर होत असतात. न्यू प्रोजेनी इज फॉर्म थ्रू द प्रोसेस ऑफ रिप्रोडक्शन. प्रजननाच्या क्रियेने नवीन युग्मक जन्माला येतं. Except for a few minor differences, the offspring show great similarity with parents. मग काही गोष्टी आपण वगळल्या तर जे काही संतती आहे ती निर्माण होणारी संतती पॅरेंट्स प्रमाणेच दिसते. मोस्टली आपण आपल्या आई-बाबांप्रमाणे काहीतरी आपले गुणधर्म असतातच. Organism produced by asexual production show minor variation. तर अलैंगिक पुनरुत्पादनाच्या प्रक्रियेने जे सजीव निर्माण होतात त्यांच्यामध्ये खूप कमी भेद आढळतात. लाईक आंब्याचं झाड आंब्याच्या झाडाप्रमाणेच दिसतं. राईट? येस. पेरूचं झाड त्याच्या बीतून जर तुम्ही दुसरं झाड लावलं तर ते त्याचप्रमाणे दिसतं. फक्त काही खूप कमी व्हेरिएशन्स असतात. However, offspring produced through sexual reproduction show comparatively greater variations. लैंगिक प्रजननाने पुनरुत्पादित होणारे जे सजीव आहेत त्यांच्यामध्ये भेद तुलनेने जास्त असतात कारण आपण एकदम एक्झॅक्टली आपल्या आई बाबांप्रमाणे दिसत नाही. फक्त काही गोष्टी अशा असतात त्या त्यांच्याशी सिमिलर असतात. Now, carefully observe your classmate earlobes. तुम्ही स्वतःचे इयरलोब बघा. काहींचे अटॅच्ड असतील तर काहींचे अटॅच नसतील. ओके. इयरलोब आपण आपला कानाचा खालचा लोब आहे काहींचं पूर्णपणे चेहऱ्याला चिकटलेलं असतं बघा आणि काहींचं इयरलोब सेपरेटेड असतं. Irrespective of us being human, what differences do you notice in our skin color? आपण सगळे ह्युमन बिंग आहोत, मनुष्य प्राणी आहोत, पण सर्वांच्या रंगांमध्ये फरक आढळतो. येस. सो सगळे तुम्ही 9th स्टँडर्ड स्टुडंट आहात, राईट? बट काही स्टुडंट्स टॉल आहेत तर काही शॉर्ट आहेत. वाय इज दिस सो? दिस इज ऑल ड्यू टू द हेरिडिटरी कॅरेक्टर्स. ओके, सो व्हॉट इज हेरिडिटी? हेरिडिटी म्हणजे काय बघूया आपण. ट्रान्सफर ऑफ कॅरेक्टरिस्टिक फ्रॉम पॅरेंट टू ऑफस्प्रिंग इज कॉल्ड हेरिडिटी. पॅरेंट्स कडून ऑफस्प्रिंग पर्यंत. ओके, म्हणजे आई बाबांकडून आपल्याकडे जे काही
कॅरेक्टर जे काही विशिष्ट गुणधर्म जीन्सद्वारे जनुकांद्वारे ट्रान्सफर होत असतात त्याला हेरिडिटी असं म्हणतात. इट इज ड्यू टू heredity that puppies are similar to dog, squabs are similar to pigeon and infants are similar to human. आणि हेरिडिटी मुळेच अनुवंशिकतेमुळेच कुत्र्याची पिल्ल कुत्र्यासारखी, कबुतराची पिल्ले कबुतरासारखी आणि मानवाची संतती मानवासारखी दिसते. Inherited traits and expression trait. So, how do specific trait or characteristic appear in organisms? सजीवांमध्ये विशिष्ट लक्षणे किंवा वैशिष्ट्ये कशी प्रकट होत असतील? See, though there are many similarities between parents and their offspring, there are some differences too. These similarity and differences are all effect of heredity. Let us study the mechanism of heredity. Information necessary for protein synthesis in the cell is stored in DNA. And the segment of DNA which contain all the information for synthesis of particular protein is called gene. बघा. Parents आणि ऑफस्प्रिंग यांच्यामध्ये काही सिमिलॅरिटी असल्या, साम्य असल्या तरी काही डिफरन्सेस, काही भेद देखील आढळतात. कशामुळे आढळतात हे? इट इज ड्यू टू हेरिडिटी, अनुवंशिकतेमुळे आढळतात. आपल्या पेशींमध्ये, सेल्समध्ये प्रोटीन सिंथेसिससाठी, प्रथिनांचं संश्लेषण होण्यासाठी जी इन्फॉर्मेशन आवश्यक असते तिचा स्टोरेज डीएनए मध्ये केलेला असतो आणि या डीएनए मध्येच जी माहिती साठवलेली असते प्रोटीन सिंथेसिस विषयीची, त्यांना दॅट पर्टिक्युलर प्रोटीन, त्या प्रथिनसाठीचे जनुक असं म्हणतात, जीन असं म्हणतात. इट इज नेसेसरी टू नो द रिलेशनशिप ऑफ दिस प्रोटीन विथ कॅरेक्टरिस्टिक ऑफ ऑर्गॅनिझम. मग प्रथिनांचा सजीवांमधील लक्षणांशी काय संबंध असतो हे जाणून घेणं आवश्यक आहे. टू अंडरस्टँड द कन्सेप्ट ऑफ हेरिडिटी, लेट अस कन्सिडर द कॅरेक्टरिस्टिक प्लांट हाईट. आता आपल्याला हेरिडिटी हा मुद्दा एक्सप्लेन करायचा आहे, तर त्यासाठी आपण वनस्पतीची उंची या कॅरेक्टरचा विचार करू. वी नो दॅट देर आर ग्रोथ हॉर्मोन इन प्लांट. आपल्याला माहित आहे की प्लांट मध्ये वृद्धी संप्रेरके म्हणजे ग्रोथ हॉर्मोन असतात. increase in height of plant depend upon the quantity of growth hormone. मग वनस्पतींची उंची कशी वाढेल ते ग्रोथ हॉर्मोनच्या अवेलेबिलिटीवर, किती प्रमाणावर अवेलेबल आहेत यावर अवलंबून असतं. The quantity of growth hormone produced by a plant depend upon the efficiency of the concerned enzyme. मग वनस्पती द्वारे निर्माण होणारे जे ग्रोथ हार्मोन आहे त्याचं प्रमाण हे एन्झाईमच्या कार्यक्षमतेवरून ठरत असतं. Efficient enzymes produce a greater quantity of hormone due to which the height of plant increases. जर आपले विकरे एन्झाईम कार्यक्षम असतील तर ते जास्त प्रमाणात हॉर्मोन सिक्रेट करतात आणि त्यामुळे वनस्पतींची उंची वाढते. However, if the enzymes are less, जर ते कमी कार्यक्षम असतील तर स्मॉल क्वांटिटी ऑफ हॉर्मोन इज प्रोड्यूस, तर जे संप्रेरक आहेत ती खूप कमी प्रोड्यूस होतील आणि त्याच्यामुळे काय होईल, वनस्पती ची उंची वाढणार नाही. इट विल प्रोड्यूस स्टंटिंग ऑफ द प्लांट. वनस्पतीची वाढ त्यावेळी खुंटते. हेरिडिटी बद्दल समजलं. हेरिडिटी अनुवंशिकता म्हणजे काय? अंडरस्टूड? Okay. Now let's learn about chromosome. आता हे क्रोमोझोम काय असतात बघा. This structure is called as chromosome. Okay. See. The structure of the nucleus of cell that carries the heredity characteristic is called chromosome. क्रोमोझोम म्हणजे सजीवांच्या पेशी केंद्रकात असणारा आणि आनुवंशिक गुणधर्म वाहून नेणारा घटक. जे आनुवंशिक गुणधर्म, आपण आपल्या आई बाबांसारखे दिसतो, त्यांच्यासारखे डोळे असतात, आपले चेहरेपट्टी त्यांच्यासारखी असते, हे त्यांच्यातून आलेल्या क्रोमोझोम मुळे झालेलं आहे. ओके. It is made up mainly in nucleic acid and it is made up mainly of nucleic acid and protein. हे nucleic acid आणि प्रोटीन पासून बनलेले असतात.
During cell division, chromosome can be clearly seen under the compound microscope. पेशी विभाजनाच्या वेळी आपण सूक्ष्मदर्शकाखाली गुणसूत्र व्यवस्थितपणे पाहू शकतो. Genes which contain the information about heredity characteristics is coded form are located on chromosome. जनुके जीन्स जे काही गुणधर्म जे काही गुणधर्म कॅरी करत असतात, सजीवांची विशिष्ट कॅरेक्टर्स कॅरी करत असतात, ते या क्रोमोझोमवरच त्यांचं वास्तव्य असतं. दे आर लोकेटेड ऑन दिस ओनली. डीएनए आहे कनेक्टेड आणि या डीएनए वरच जीन्स असतात. ईच स्पीसीज हॅज अ स्पेसिफिक नंबर ऑफ क्रोमोझोम. प्रत्येक सजीवांमध्ये गुणसूत्रांची संख्या विशिष्ट असते आणि ती फिक्स असते. Each chromosome is made up of DNA and it appears dumbbell shape. Dumbbell shape, yes, म्हणजे मध्य अवस्थेमध्ये दंडाकृती आहे बघा. Dumbbell shape midway during the cell division. This is a constricted region on each chromosome. It is called primary constriction or centromere. मग या मधल्या भागाला सेंट्रोमियर म्हणजे गुणसूत्र बिंदू असं म्हणायचं आहे. दिस डिवाइड द क्रोमोझोम इंटू टू पार्ट. याच्यामुळे क्रोमोझोमचे दोन वेगवेगळे भाग होतात. इच पार्ट इज कॉल्ड आर्म. प्रत्येक पार्टला आर्म म्हणजे गुणसूत्र भुजा असं म्हटलं जातं. द सेंट्रोमियर हॅज अ स्पेसिफिक पोझिशन इन इच क्रोमोझोम. या सेंट्रोमियरची प्रत्येक क्रोमोझोम मध्ये एक विशिष्ट जागा असते. डिपेंडिंग अपॉन दिस देर आर 4 टाइप ऑफ क्रोमोझोम आणि त्या सेंट्रोमियरच्या जागेवरूनच या क्रोमोझोमचे 4 भाग करण्यात आले. 4 प्रकार पडतात. ओके, सो व्हॉट आर दिस टाइप? मेटासेंट्रिक, सबमेटासेंट्रिक, अॅक्रोसेंट्रिक अँड टेलोसेंट्रिक. मेटासेंट्रिक मध्ये इथे आहे तुमचं सेंटर, गुणसूत्र बिंदू इथे आहे सेंट्रोमियर. सबमेटासेंट्रिक मध्ये अशा प्रकारे असतं, अॅक्रो मध्ये असं असतं आणि टेलो मध्ये असं असतं. पहा, the centromere is exactly at midpoint in this chromosome and therefore chromosome looks like the English letter V. मेटासेंट्रिक मध्ये सेंटरला असतो आणि म्हणून क्रोमोझोम V या इंग्लिश लेटर प्रमाणे दिसतो. ओके, आणि दोन्ही आर्म्स हे इक्वल लेंथचे असतात. सबमेटासेंट्रिक मध्ये मिड पॉइंटला असतो. सेंट्रोमियर हा मिड पॉइंटच्या जवळ जवळ असतो म्हणून एल इंग्लिशच्या एल लेटर प्रमाणे दिसतो. वन आर्म इज स्लाइटली शॉर्टर दॅन द अदर. एक बाजू ही दुसऱ्या भुजेपेक्षा थोडी लहान असते. टेलोसेंट्रिक मध्ये सेंटर इज ऍट द राइट एंड ऑफ दिस क्रोमोझोम. ओके, टेलोसेंट्रिक मध्ये काय असतं, एका टोकाला हा व्हॉट इज सेंट्रोमियर आहे जो तो एका टोकाला असतो आणि इंग्लिश लेटर सॉरी अॅक्रोसेंट्रिक वी आर लर्निंग अबाउट. हा एका टोकाला असतो उजव्या बाजूच्या आणि त्याला आपण इंग्लिश लेटर जे प्रमाणे दिसतो. एक आर्म दुसऱ्या आर्म पेक्षा थोडी लहान असते, त्याला आपण अॅक्रोसेंट्रिक म्हणायचं आहे. टेलोसेंट्रिक म्हणजे मेकिंग द क्रोमोझोम लुक लाईक इंग्लिश लेटर आय. जेव्हा सेंट्रोमियर राईटला असतो आणि तो क्रोमोझोमला आय प्रमाणे बनवतो, फक्त एकच आर्म असतं, तेव्हा त्याला टेलोसेंट्रिक म्हटलं जातं. ओके, जनरली इन सोमॅटिक सेल्स क्रोमोझोम्स आर इन पेअर. कायिक पेशींमध्ये गुणसूत्रांच्या जोड्या असतात. इफ द पेअर कन्सिस्ट ऑफ सिमिलर क्रोमोझोम बाय शेप अँड ऑर्गनायझेशन दे आर कॉल्ड homologous chromosome and if they are not similar they are called heterologous chromosome. जर या जोडीतील गुणसूत्रे आकार आणि रचनेने सारखी असतील तर त्यांना होमोलॉगस क्रोमोझोम म्हणजे समजातीय गुणसूत्रे म्हणतात आणि जर ती आकार आणि रचनेने सारखी नसतील तर त्यांना हेटेरोलॉगस क्रोमोझोम म्हणजे विजातीय गुणसूत्रे असं म्हणतात. In case of organism that reproduce sexually, one of the chromosome pairs is different from all than others. लैंगिक प्रजनन करणारे म्हणजे मोस्टली द मॅमल्स, ओके, यांच्यामध्ये गुणसूत्रांची एक जोडी अन्य जोडीपेक्षा वेगळी असते आणि त्याला सेक्स क्रोमोझोम किंवा ॲलोझोम असं म्हटलं जातं. ऑल अदर क्रोमोझोम्स आर कॉल्ड. सूत्रातील जी लिंग गुणसूत्रे असतात त्यांना लिंग गुणसूत्रे किंवा सेक्स क्रोमोझोम म्हटलं जातं एका जोडीला आणि दुसरे बाकीचे सगळे ऑटोझोम्स किंवा अलिंगी गुणसूत्रे असं म्हटलं जातं.
ओके, दिस वॉज ऑल अबाउट क्रोमोझोम अँड इट्स टाइप्स. अंडरस्टूड? कोणकोणते टाइप्स बघितले आपण? मेटासेंट्रिक, मध्यकेंद्री, सबमेटासेंट्रिक, उपमध्यकेंद्री, ॲक्रोसेंट्रिक, अग्रकेंद्री आणि टेलोसेंट्रिक, अंत्यकेंद्री. दिस क्रोमोझोम्स आर व्हेरी इम्पॉर्टंट. क्रोमोझोम्सवर डीएनए मध्ये जीन्स लोकेटेड असतात आणि त्या हेरिडिटरी इन्फॉर्मेशन कॅरी करत असतात. नाव डीएनए, डीऑक्सीरायबोन्यूक्लिक ऍसिड. आपण तुम्ही जर एखादं व्हॉट वी कॅन से एखादी थ्रिलर मूवी वगैरे पाहिली असेल किंवा क्रिमिनल काही पाहिलं असेल ज्यामध्ये सॉरी, क्राईम सीन नंतर क्रिमिनलचा शोध लावण्यासाठी त्याच्या केसांचा वगैरे वापर करतात आणि त्यातून डीएनए मिळवला जातो आणि त्या डीएनए वरून त्या क्रिमिनलचा शोध लावला जातो. हॅव यू हर्ड अबाउट दिस? नो? सी. So chromosomes are mainly made up of DNA. DNA चा full form आहे deoxyribonucleic acid. हे chromosome mostly DNA ने बनलेले असतात. This acid was discovered by the Swiss biochemist Friedrich Miescher in 1869 while studying white blood cell. जेव्हा फ्रेडरिक हा स्विस बायोकेमिस्ट जेव्हा व्हाईट ब्लड सेल आपल्या पांढऱ्या रक्तपेशींचा अभ्यास करत होता तेव्हा 1869 मध्ये त्यांना ह्या ऍसिडचा डिऑक्सीरायबोन्यूक्लिक आम्लाचा शोध लागला होता. इनिशियली दिस ऍसिड वॉज रिपोर्टेड बाय ओनली इन द न्यूक्लियस ऑफ सेल. सुरुवातीला हे जे ऍसिड आहे ते फक्त सेलच्या न्यूक्लियस मध्ये म्हणजे केंद्रकामध्ये आढळतं असा शोध लावण्यात आला होता. हेन्स इट वॉज नेम न्यूक्लिक ऍसिड, म्हणून त्याला न्यूक्लिक ऍसिड असं म्हटलं गेलं. हावेवर इट वॉज लेटर रिअलाइज दॅट इट इज प्रेझेंट इन अदर पार्ट ऑफ द सेल टू. पण नंतर त्यांना कळालं की हे पेशींच्या दुसऱ्या इतर भागांमध्ये देखील असतं. मॉलिक्युल्स ऑफ डीएनए आर प्रेझेंट इन ऑल ऑर्गॅनिझम फ्रॉम व्हायरसेस अँड बॅक्टेरिया टू ह्युमन बिंग. पृथ्वीवर जेवढे सजीव आहेत, मग ते छोटे छोटे विषाणू असू द्यात, जीवाणू असू द्यात किंवा कोणतेही सजीव असू द्यात आपल्यापर्यंतचे, या सगळ्यांमध्ये डीएनए आढळतो. These molecules control functioning, growth and division, reproduction of cell and are therefore called master molecules. हे रेणू पेशींचे कार्य, पेशींची वाढ आणि पेशींचे विभाजन, परिणामी प्रजनन या सगळ्यांसाठी खूप गरजेचे असतात, म्हणून यांना मास्टर मॉलिक्युल्स, प्रधान रेणू असं म्हटलं जातं. The structure of DNA molecule is same in all organisms. In 1953, Watson and Crick produced a model of the DNA molecule. As per this model, two parallel threads of nucleotide are coiled around each other. This arrangement is called a double helix, and this structure can be compared with coiled and flexible ladder. हे बघा, हे आहे वॅटसन अँड क्रिकचा मॉडेल डीएनएचा. ओके, याची डायग्राम काढायला येते. वॅटसन आणि क्रिक यांनी 1953 साली या डीएनएच्या रेणूची रचनेची एक प्रतिकृती तयार केली. यामध्ये न्यूक्लिओटाइडचे दोन समांतर धागे एकमेकांभोवती लपेटले गेले. त्याला डबल हेलिक्स, द्विसर्पिल रचना असं म्हटलं जातं. लाईक दिस. आणि हे सगळे अमायनो ऍसिड आहेत जे त्याच्यावर आहेत. ग्वानिन, सायटोसिन, ॲडेनिन. ओके. Each strand in molecule of DNA is made up of many small molecule known as nucleotide. आता जर पुस्तक असेल तर ही डायग्राम बघा आणि त्यावरून I'll be explaining. यामध्ये प्रत्येक धागा हा न्यूक्लिओटाइड नावाच्या लहान रेणूंपासून बनलेला असतो. There are 4 types of nitrogenous bases: adenine, guanine, cytosine and thymine. मग यावर 4 प्रकारचे बेसिस असतात, नायट्रोजन युक्त पदार्थ असतात, ॲडेनिन, ग्वानिन, सायटोसिन आणि थायमिन. Adenine and guanine are called as purines, while cytosine and thymine are called pyrimidines. मग यापैकी ॲडेनिन आणि ग्वानिन्सला प्युरिन्स म्हटलं जातं आणि सायटोसिन आणि थायमिनला पिरिमिडिन्स म्हटलं जातं. इन द स्ट्रक्चर
of the nucleotide, a new molecule of a nitrogenous base and a phosphoric acid are each joined to a molecule of sugar. या रचनेमध्ये शर्करेच्या एका रेणूला नायट्रोजनयुक्त पदार्थाचा एक रेणू आणि फॉस्फोरिक आम्लाचा एक रेणू जोडलेला असतो. As there are 4 types of nitrogenous bases, nucleotides also are of 4 types. आता 4 प्रकारचे नायट्रोजनयुक्त पदार्थ होते, त्यामुळे न्यूक्लियोटाइड पण 4 प्रकारचे असतात. Nucleotides are arranged like a chain in a molecule of DNA. The two threads of DNA molecule are comparable to the two rails of a ladder, and each rail is made up of alternately joined molecules of sugar and phosphoric acid. आता या रेणूमध्ये न्यूक्लियोटाइडची रचना साखळीसारखी असते आणि डीएनएचे दोन धागे म्हणजे शिडीच्या नमुन्यामधील दोन खांब, प्रत्येक खांब आळीपाळीने जोडलेल्या शर्करेचा रेणू आणि फॉस्फरिक आम्ल यांचे बनलेले असते. इथे दाखवल्याप्रमाणे बघा, ॲडेनिन, थायमिन, ग्वानिन, सायटोसिन अशा प्रकारचे पेयर आहेत आणि त्यासोबत असणार आहे शुगर मॉलिक्यूल. Now, each rung of the ladder is pair of nitrogenous bases joined by hydrogen bond. हेच नायट्रोजनस बेसेस एकमेकांना हायड्रोजन बॉन्डने, हायड्रोजन बंधाने जोडले गेलेले आहेत. Adenine always pair with thymine and cytosine always pair with guanine. Adenine नेहमी थायमिन बरोबर आणि ग्वानिन नेहमी सायटोसिन बरोबर जोडलेलं असतं. ओके. Now gene. Each chromosome is made up of a single DNA molecule. प्रत्येक गुणसूत्र एकाच डीएनए रेणूने बनलेलं असतं. सेगमेंट ऑफ द डीएनए मॉलिक्यूल आर कॉल्ड जीन आणि यापैकी प्रत्येक रेणुखंडाला जीन असं म्हटलं जातं. ड्यू टू व्हरायटी इन द सिक्वेन्स ऑफ न्यूक्लियोटाइड डिफरंट काइंड ऑफ जीन्स आर फॉर्म. आपण पाहिलं की न्यूक्लियोटाइड वेगवेगळ्या प्रकारे मांडले गेलेले आहेत, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे जीन्स फॉर्म होतात, जीन्स तयार होतात. These genes are arranged in a line. ते एका ओळीत रचले जातात. Genes control the structure and function of the cells and of the body. ही जनुके पेशींच्या आणि शरीराच्या रचनेवर आणि कार्यावर नियंत्रण ठेवतात. Also they transmit the hereditary character from parent to offspring. जी अनुवांशिक लक्षणे आहेत ती माता पित्याकडून संततीमध्ये संक्रमित केली जातात. Hence they are said to be the functional units of heredity. म्हणून त्यांना फंक्शनल युनिट ऑफ हेरिडिटी म्हणजे अनुवंशिकतेचे कार्यकारी घटक असं म्हटलं जातं. दॅट इज वाय मेनी सिमिलॅरिटीज आर सीन बिटवीन पॅरेंट अँड देअर ऑफस्प्रिंग. म्हणून माता पिता आणि त्यांची अपत्य यांच्यामध्ये साम्य आढळतं. इन्फॉर्मेशन अबाउट प्रोटीन सिंथेसिस इज स्टोर्ड इन द जीन. या जनुकांमध्ये प्रथिनांच्या निर्मिती संबंधित जी काही माहिती आहे ती देखील साठवली जाते. सी दिस इज व्हॉट आय वॉज टेलिंग यू, डीएनए फिंगरप्रिंटिंग. The sequence of gene in a DNA of a protein, that is a genome of person, is identified. प्रत्येक व्यक्तीत डीएनएच्या आराखड्यात क्रम शोधला जातो. It is useful to identify the lineage and to identify criminal because it is unique to every person. ही जी सिक्वेन्स आहे ती प्रत्येक पर्सन मध्ये युनिक असते, परत ती कोणाची मिळत नाही. अख्ख्या जगात आपल्यासारखे जी जिनोमिक सिक्वेन्स आहे ती दुसरी कोणाची मिळणार नाही. म्हणून वंश ओळखण्यासाठी म्हणजे हा मुलगा ह्याचाच आहे का हे ओळखण्यासाठी आणि क्रिमिनलचा शोध लावण्यासाठी, गुन्हेगाराचा शोध लावण्यासाठी याचा उपयोग केला जातो. बघा, हे ॲडेनिन थायमिन सोबत पेअर होते, ग्वानिन सायटोसिन सोबत पेअर होते. हे पेअर ऑफ नायट्रोजन बेसेस दाखवल्यात इथे आणि रेल्स ऑफ डीएनए मेडअप ऑफ शुगर. या ज्या बाजूच्या ज्या रेल्स आहेत त्या शुगर आणि फॉस्फरिक ऍसिडने तयार झालेल्या आहेत. ओके. This was all about DNA. Understood? Understood till here? Yes. Have you understood? Okay. Now let's learn about RNA. DNA प्रमाणे RNA सुद्धा एक molecule आहे. How it is important? Let's see. DNA was ribonucleic acid, RNA is deoxyribonucleic acid and RNA is ribonucleic acid. Okay. So RNA is second important nucleic acid of cell. This nucleic acid is made up of ribose sugar.
phosphate molecule and 4 types of nitrogenous bases: adenine, guanine, cytosine and uracil. ओके, मगाशी adenine, guanine, cytosine and thymine होतं. आता युरासिल आहे. सो RNA हे पेशीतील दुसरं महत्वाचं न्यूक्लिक ऍसिड आहे. हे रायबोज, शर्करा, फॉस्फेटचे रेणू आणि ग्वानिन, सायटोसिन, adenine आणि युरासिल या पदार्थांनी बनलेलं असतं. The nucleotide, that is smallest unit of chain of the RNA molecule, is formed by combination of ribose sugar, phosphate molecule and one of the nitrogenous bases. मग रायबोस शुगर, फॉस्फेटचा मॉलिक्यूल आणि एक नायट्रोजन बेस त्याचा एक मॉलिक्यूल यांच्या संयोगातून न्यूक्लिक आम्लाच्या साखळीतील एक कडी म्हणजे न्यूक्लियोटाइड तयार होत असतं. लार्ज नंबर ऑफ न्यूक्लियोटाइड आर बॉन्डेड टुगेदर टू फॉर्म अ मॅक्रो मॉलिक्यूल ऑफ RNA. आणि असे अनेक कड्या जोडल्या जातात आणि RNA चा एक मॅक्रो मॉलिक्यूल महारेणू तयार होतो. According to function, there are 3 types of RNA: ribosomal RNA, rRNA, messenger RNA, mRNA and transfer RNA, tRNA. त्याच्या कार्यानुसार त्यांचे 3 प्रकार पडतात. पहिला आहे rRNA, ribosomal RNA. Molecule of RNA which is component of ribosome organelle is called ribosomal RNA. Ribosomes perform the function of protein synthesis. रायबोझोम अंगकाचा घटक असलेला रेणू म्हणजे rRNA चा रेणू आणि हा प्रथिन संश्लेषणाचा काम करतो. त्यानंतर आहे मेसेंजर RNA, that RNA molecule that carries the information of protein synthesis from genes, that is DNA chain in cell nucleus to ribosome in cytoplasm, which produce the protein, is called messenger RNA. मेसेंजर RNA नावावरूनच कळते हा काय करतो, पेशी केंद्रकामध्ये असलेल्या जनुकांमधील डीएनएच्या साखळीवरील जी प्रथिने निर्मितीचा जो संदेश आहे, जो मेसेज आहे, तो प्रोटीन निर्माण करणाऱ्या रायबोझोम पर्यंत घेऊन जातो. Then transfer RNA, tRNA, the RNA molecule which according to message of the mRNA carries amino acid up to ribosome is called the transfer RNA. Transfer RNA काय करतो, mRNA जो मेसेज दिला त्याच्यानुसार अमिनो ऍसिडच्या रेणूंना रायबोझोम पर्यंत घेऊन जाण्याचं काम करतो. ओके, दिस इज हाऊ दे लुक. फर्स्ट आहे मेसेंजर RNA, देन रायबोझोमल RNA and then tRNA, transfer RNA. Okay. Now Mendels Principle of Heredity. This is very important. हे नंतर 11वी 12वीला पण शिकायला मिळणार आहे. मेंडल प्रिन्सिपल ऑफ हेरिडिटी. मेंडलने अनुवंशिकतेविषयी काय सिद्धांत मांडला होता पहा. जेनेटिक मटेरियल इज आपण म्हणतो की येस, हे जीन्समुळे हे सगळं ट्रान्सफर होतात कॅरेक्टर आणि आपण आपल्या आई बाबांप्रमाणे दिसतो. बट हाऊ दॅट गोज ऑन, ते कोणी प्रूव्ह केलं? सो दिस वॉज प्रूव्हन बाय सायंटिस्ट मेंडेल. So genetic material is transferred in equal quantity from parents to progeny. Principles of heredity are based upon this fact. If both the parents make equal contribution to inheritance of characteristics, which characteristics will appear in the progeny? So Mendel carried out research in this direction and put forth the principle of heredity responsible for such inheritance. The experiment performed by Mendel almost a century ago are quite astonishing. All of Mendel's experiments were based upon the visible characteristic of pea plant Pisum sativum, and these characteristics are as follows. बघा, मेंडेलने काय केलं, आपल्याला माहिती आहे की माता पित्याकडून जनुके कॅरेक्टर गुणधर्म घेऊन येतात आणि ती संततीमध्ये जातात, म्हणून आपण माता पित्यांसारखे दिसतो. पण नक्की मातेमधून किती कॅरेक्टर येतात आणि पित्यामधून किती कॅरेक्टर येतात, त्यांचा सहभाग समान असेल तर कोणती लक्षणे संततीमध्ये दिसून येतील? आपल्या आई बाबा सारखे दिसतात का एकमेकांसारखे? नाही दिसत. पण मग आपण त्यांच्यासारखे कसे दिसतो? यासाठी मेंडलने अनुवंशिकतेसाठी काय कारणीभूत असतं या सिद्धांताची मांडणी केली. त्याने 1 शतकापूर्वी एक प्रयोग केला होता, ज्यामध्ये त्यांनी वाटाण्याच्या झाडाचा उपयोग केला. कोणती लक्षणे वापरली होती बघा. शेप ऑफ सीड, बीजाचा आकार, कलर ऑफ सीड,
बीजाचा रंग, कलर ऑफ फ्लावर फुलांचा रंग, शेप ऑफ पॉड शेंगेचा आकार, कलर ऑफ पॉड शेंगेचा रंग, पोझिशन ऑफ फ्लावर फुलाची जागा आणि हाईट ऑफ प्लांट खोडाची उंची. ओके. तर कॅरेक्टर दोन प्रकारचे, डॉमिनंट आणि रिसेसिव्ह, प्रभावी आणि अप्रभावी. पहिल्या मध्ये राऊंड गोल वटाणा आणि अप्रभावी सुरकुतलेले वटाणे. दुसरा येल्लो वटाणा आणि ग्रीन वटाणा. त्यानंतर फुलाचा रंग पर्पल आणि पांढरा. शेंग पूर्ण भरलेली चपटी. कलर हिरवा पिवळा. फुलाची जागा कोनात आणि टर्मिनल टोकावर. झाडाची उंची इथे टॉल आणि तिथे डॉर्फ. मग क्रॉसिंग कसं केलं बघ. सम डॉमिनंट अँड रिसेसिव्ह कॅरेक्टरिस्टिक ऑफ ह्युमन बिंग. आता इथे माणसाचे पण काही डॉमिनंट आणि रिसेसिव्ह, प्रभावी आणि अप्रभावी कॅरेक्टर दिले आहेत. रोलिंग टंग अँड नॉन रोलिंग टंग. तुम्हाला माहिती आहे का की प्रत्येकाची जीभ रोल होत नाही. जीभ रोल करण्याचा प्रयत्न करा. Many of you, okay, you can't. Nidhi can't, but I can. Parth, what about you? तुझी झाली का रोल? I can easily roll my tongue. Okay, see, Nidhi, you can't and Parth can. हातावर केस असणे. Okay, hairs on hand, arms, black and curly hair, काळे आणि कुरळे केस, कोणाचे ब्राऊन आणि स्ट्रेट असतात. फ्री एअरलोब, अटॅच एअरलोब, कोणाची कानाची पाळी मोकळी असते तर कोणाची चिकटलेली असते. ओके. So we shall study the following process to clearly understand the conclusion of Mendel's experiment. मग मेंडलने जो एक्सपेरिमेंट केला त्यामध्ये काय झालं आपण यामधून बघूया. पहिला त्याने केलं मोनोहायब्रिड क्रॉस. ओके. त्यामध्ये काय केलं बघा. In this experiment, Mendel brought about a cross between two pea plants. त्याने दोन वाटाण्यांच्या प्लांट मध्ये संकर घडवून आणला. With only one pair of contrasting character. ज्यामध्ये एकच विरुद्ध लक्षण होतं. मे बी एका झाडाचं गोल वाटाणे असतील, एकाचे सुरकुतलेले वाटाणे असतील, म्हणजे एकच फक्त विरुद्ध लक्षण होतं दोघांमध्ये, बाकीची सगळी लक्षणे सारखी होती. So as to study the monohybrid ratio, let us consider the characteristic plant height. Okay, plant height म्हणजे वनस्पतीच्या उंचीचा कॅरेक्टरिस्टिकचा इथे वापर केला. विथ अ पेअर ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टरिस्टिक टॉल प्लांट अँड ड्वार्फ प्लांट. त्यांनी एक उंच झाड आणि एक बुटकं झाड असं दोघांचा क्रॉस घडवून आणलं. सो पॅरेंटल जनरेशन P1 काय होती, जनक पिढी. टॉल पी प्लांट अँड डॉर्फ पी प्लांट वेर यूज इन दिस क्रॉस. ओके. उंच असणारं आणि बुटकं असणारं झाड संकर करण्यात आलं. हेन्स दिस इज द पॅरेंट जनरेशन. हे आई बाबा झाले म्हणजे. ओके. नंतर मेंडल रेफर टू द टॉल अँड डॉर्फ प्लांट एज डॉमिनंट अँड रिसेसिव्ह रिस्पेक्टिव्हली. टॉल कॅरेक्टरला त्याने प्रभावी म्हटलं आणि ड्वार्फला रिसेसिव्ह म्हणजे अप्रभावी असं समजलं त्याने. Tall plant was referred as dominant because all the plant in the next generation will tall. त्याने उंच झाडांना प्रभावी म्हटलं कारण पुढील पिढीतील सर्व झाडे उंच आली होती. म्हणून आपण म्हणतो ना, ज्याचा प्रभाव पडला त्याच्यासारखं बाळ दिसतं. आपण म्हणतो हा बाबांसारखं दिसतंय, थोडं आईसारखं दिसतंय. मग ज्याचा प्रभाव त्याचे जास्त कॅरेक्टर दिसले. कळलं? Dwarf plant was referred to as recessive because this characteristic did not appear in next generation at all. त्याने बुटक्या झाडांना रिसेसिव्ह का म्हटलं, अप्रभावी का म्हटलं, कारण जी F1 जनरेशन होती, जी यांच्या बी पासून जे झाड निर्माण झालं यांच्या क्रॉस पासून, ते झाड उंच होतं, त्यामध्ये बुटकं हे कॅरेक्टर आलंच नाही. दिस एक्सपेरिमेंट हॅज बीन प्रेझेंटेड बाय पनेट स्क्वेअर मेथड ॲज शोन बिलो. इथे दाखवलंय बघा या पनेट स्क्वेअर मेथडने. फेनोटाइप पॅरेंटल जनरेशन टॉल आणि ड्वार्फ. आपण पाहिल्याप्रमाणे दोन झाडांना क्रॉस केलं त्यांनी. टी कॅपिटल टी टॉल साठी, स्मॉल टी ड्वार्फ साठी. त्यांनी गॅमेट एकत्र केले, त्यापासून युग्मके मिळवली, कॅपिटल टी आणि स्मॉल टी, आणि त्यांना क्रॉस केलं. मग पहिलं जे झालं त्यामध्ये कॅपिटल टी आणि स्मॉल टी, मग
प्रभावी कोण होता? कॅपिटल टी. म्हणून पहिलं झाड हे टॉल आलं. पॅरेंटल जनरेशन P2 आणि सेल्फिंग इन P1 म्हणजे आता दुसरी पिढी घेतली त्यांनी. ओके, यामध्ये टॉल आणि टॉल, टी आणि टी हे टॉल आणि टॉलचा क्रॉस केला त्यांनी, कारण जे पहिलं झाड निर्माण झालं होतं ते उंच होतं. ओके, मग इथे मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट जेव्हा एकमेकांशी फ्यूज केले F2 जनरेशन मध्ये, तेव्हा काही उंच झालं, ज्यामध्ये कॅपिटल टी आले गॅमेट, ते उंच झाले, आणि ज्यामध्ये स्मॉल टी आले ते ड्वार्फ झाले, ती झाडं फुटकी झाली. सो depending upon this observation, Mendel proposed that the factors responsible for inheritance of characteristic are present in pair. मग यावरून मेंडेलने काय प्रतिपादन केलं की लक्षणांच्या संक्रमणासाठी जे घटक कारणीभूत असतात ते जोडीने येतात. म्हणजे आई बाबा दोघांकडून ते घटक येतात, पण ज्याचा जास्त प्रभावी असतं, जर बाबा उंच असतील आणि आईची उंची कमी असेल आणि दोघांकडनं कॅरेक्टर आले आणि त्यामध्ये ज्याचा प्रभाव पडेल, जर बाबांच्या कॅरेक्टरचा प्रभाव पडला तर आपण उंच होऊ, अशा प्रकारे. ओके, नाव टुडे वी रेफर टू दिस फॅक्टर एज जीन्स. आपण या घटकांना आता जनुके असं म्हणतो. डॉमिनंट जीन्स आर डिनोटेड बाय कॅपिटल लेटर्स, whereas recessive genes are denoted by small letter. जे प्रभावी असतात त्यांना कॅपिटल लेटरने दाखवतात आणि अप्रभावींना छोट्या अक्षराने स्मॉल लेटर्सने दाखवतात. As genes are present in pair, tall plants are denoted by TT and dwarf plants are denoted by small t. Genes present होत्या पेअर मध्ये, जोडीमध्ये जनुके प्रेझेंट होती, म्हणून उंच झाडांना कॅपिटल टी असं दाखवलं गेलं आणि बुटक्या झाडांना स्मॉल टी असं दाखवलं गेलं. ड्युरिंग गॅमेटोजेनेसिस these genes separate from each other. Due to these two types of gametes are one containing factor capital T and other containing factor small t are formed. मग गॅमेटोजेनेसिस जेव्हा जनुकांची युग्मक निर्मितीची जेव्हा युग्मक निर्मितीची वेळ येते, तेव्हा ही जनुकांची जी जोडी आहे, जीन्सची जी पेअर आहे, ही सेपरेट आउट होते, विभक्त होते, आणि यामुळे कॅपिटल टी घटक असणारे आणि स्मॉल टी घटक असणारे असे दोन प्रकारचे गॅमेट तयार होतात. दिस वॉज ऑल अबाउट मेंडल्स एक्सपेरिमेंट. हॅव यू अंडरस्टूड? Yes, got it. Okay, shall we complete the lesson? आता फक्त आपल्याला हेरिडिटरी जेनेटिक डिसऑर्डरच पाहायचे आहेत, ज्यामध्ये हे जे आपण जीन्स बद्दल शिकलोय त्यामध्ये जर काही हेराफेरी झाली, काही प्रॉब्लेम झाला तर काय होतं हे पाहणार आपण. शाल वी कंटिन्यू? येस, ओके, चला. तुम्हाला एक्झामला आहे म्हणून मी घाई करते, अदरवाइज नसतं तर आय वुड नॉट. ओके, सी नाव. आता डायहायब्रिड, आपण हे मोनोहायब्रिड क्रॉस बद्दल बघितलेलं, ज्यामध्ये फक्त एकच कॅरेक्टर डिफरंट होतं दोन्ही प्लांटचं, बरोबर. आता डायहायब्रिड क्रॉस मध्ये काय आहे बघा. द्विसंकर संततीमध्ये काय केलं मेंडेलने? इन द डायहायब्रिड क्रॉस टू पेअर ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर आर अंडर कन्सिडरेशन. इथे दोन विरोधी लक्षणांच्या जोड्यांचा समावेश केला. मेंडल परफॉर्म मोर एक्सपेरिमेंट ऑन हायब्रिडायझेशन इन विच ही कन्सिडर्ड
more than one pair of contrasting characteristics. He brought about a cross between pea plant producing rounded and yellow colored seed and a pea plant with wrinkled and green colored seed. त्याने काय केलं, दोन विरुद्ध कॅरेक्टर घेतले. आता त्यांनी वाटाण्यांचे गोल आणि येलो कलरच्या वाटाण्याचं एक झाड आणि दुसरं झाड सुरकुतलेले आणि हिरवे वाटाणे होते दुसऱ्या झाडाचे आणि त्या दोघांचं त्याने क्रॉस घडवून आणलं. सो याला डायहायब्रिड क्रॉस असं म्हटलं गेलं. यामध्ये काय केलं बघा, पॅरेंटल जनरेशन, कॅपिटल आर कॅपिटल वाय कॅपिटल वाय दोन कॅरेक्टर आहेत म्हणून आता इथे दोन दोन आले, आपण दोन दोन लेटर लिहिले. राऊंड आणि येल्लो. डॉमिनंट कोणते होते, रिंकल्ड आणि ग्रीन. ओके. गॅमेट पहिल्यातून आले कॅपिटल आर आणि वाय, दोन गॅमेट आले इथे. मग अशी मोनो हायब्रिड होतं म्हणून एकच गॅमेट आलता, आता दोन आले. मग F1 जनरेशन येईल राऊंडेड येल्लो सीड. ओके. डॉमिनंट येणार F1 मधून फिनोटाइप म्हणून राऊंडेड येल्लो सीड. जे पहिलं झाड निर्माण झालं ते गोल आणि पिवळ्या वाटाण्यांचं होतं. त्यानंतर जे काही गॅमेट्स एकत्र आले त्यानंतर आपण ही मांडणी पाहू शकतो. ओके. यामध्ये आर आर वाय वाय म्हणजेच गोल आणि गोल वाटाणे आणि पिवळा रंग. त्यानंतर कॅपिटल आर आर आणि स्मॉल वाय पण तुम्ही पाहू शकता. म्हणजे या दोघांचा एकत्र होऊन कॅपिटल आर हा कॅरेक्टर आहे राऊंड गोल आणि हिरवे वाटाणे पण निर्माण झाले. ओके. सो दिस वॉज अबाउट द डायहायब्रिड क्रॉस. डायहायब्रिड क्रॉसमुळे अशा प्रकारचे वेगवेगळे कॅरेक्टरिस्टिक प्लांट मध्ये आपल्याला पाहायला मिळाले. बघा इथे एक्सप्लेनेशन आहे. ड्युरिंग गॅमेट फॉर्मेशन इन P1 जनरेशन द पेअर ऑफ गॅमेट सेपरेट इंडिपेंडेंटली, that is in capital R capital Y plant only RY type of gametes are formed and not RR and YY. हे आपण मगाशी पाहिलं. Similarly small r small y plant only small y gametes are formed. Thus we can say that each pair of genes is represented in gamete by only one gene from that pair. इथे काय झालं, युग्मकांमध्ये जनुकाच्या जोडीचे प्रतिनिधित्व त्यातील प्रत्येक एका घटकाने केलं. राईट. नाव based on the conclusion from the monohybrid cross, Mendel expect that in F2 generation of dihybrid cross plants would produce rounded yellow seed. He was proved right. जसं मी आता तुम्हाला सांगितलं, जी पहिली जनरेशन होती त्याने गोल आणि पिवळे त्या झाडाला गोल आणि पिवळे वाटाणे आले. त्यामुळे त्याने जे मोनोहायब्रिड मध्ये केलं होतं क्रॉस ते इथे प्रूव्ह झालं. Though the genotype of this plant was capital R small r, capital Y small y, their phenotype was like the parents producing rounded yellow seed, because yellow color is dominant over green and round shape is dominant over wrinkled. Due to the combination of two different characteristics in the F1 generation of dihybrid cross, these plants are called dihybrid plant. बघा, वाटाण्याच्या झाडाची जनुक विधा कॅपिटल कॅपिटल आर स्मॉल आर अँड कॅपिटल वाय स्मॉल वाय अशी असली तरी पिवळ्या गोल बिया येणाऱ्या झाडांप्रमाणे होती. कारण पिवळा रंग हिरवा रंगापेक्षा काय होता, डॉमिनंट होता, प्रभावी होता आणि गोल आकार हा सुरकुतलेल्या आकारापेक्षा डॉमिनंट होता. सो या दोन्ही लक्षणांचा आपल्याला F1 जनरेशन मध्ये समावेश दिसला, म्हणून याला डायहायब्रिड क्रॉस असं म्हटलं गेलं. येस. F2 जनरेशन इज फॉर्म थ्रू द सेल्फिंग ऑफ F1 प्लांट. F1 पिढीतील झाडांचं स्वफलन घडवून आणलं आणि तेव्हा F2 जनरेशन निर्माण झाली. यामध्ये the 16 different possible combination through the union of 4 types of male gamete and 4 type of female gamete are shown. आता 16 प्रकारचे वेगवेगळे जुळण्या तयार केल्या आपण इथे पाहिल्याप्रमाणे. राईट. कारण 4 प्रकारचे फिमेल गॅमेट आणि 4 प्रकारचे मेल गॅमेट एकमेकांशी संकरित झाले होते यावेळी.
ओके. सो F2 जनरेशन विल बी अकॉर्डिंग टू द पेज 187. इथे दाखवल्याप्रमाणे आपली F2 जनरेशन असेल. ओके, अंडरस्टूड. डायहायब्रिड क्रॉस मध्ये कशा प्रकारे कॅरेक्टर दिसले? मोनोहायब्रिड मध्ये एकच विलक्षण होतं, एकच विरोधी लक्षण होतं, म्हणून अ सिंपल थिंग वी गॉट, जो डॉमिनंट आहे तो आपल्याला दिसला. बट डायहायब्रिड मध्ये आपण दोन वेगवेगळ्या प्रकारचे क्रॉस केले अँड वी गॉट दिस रिझल्ट्स. ओके. नाव जेनेटिक डिसऑर्डर. Disease or disorder occurring due to abnormalities in chromosome and mutation in gene are called genetic disorder. Chromosomal abnormalities include either increase or decrease in number and deletion or translocation of any part of the chromosome. Example are physical disorder like cleft lip, albinism, and physiological disorder like sickle cell anemia and hemophilia. हे जी गुणसूत्र आहेत, जर ते अबनॉर्मल झाले बाळाच्या जन्माच्या वेळी तर आजार होऊ शकतात. जसं दुभंगलेले ओठ, कोणाच्या ओठांमध्ये क्लेफ्ट असतं, अल्बिनिझम, कोणी एकदम असं पांढरं पांढरं दिसतं, पूर्ण गोल्डन केस असतात. ओके, अशा प्रकारचे दोष आढळतात. ह्युमन बिंग हॅव 46 क्रोमोझोम इन द फॉर्म ऑफ 23 पेअर. माणसामध्ये 46 गुणधर्म असतात आणि त्याच्यात 23 जोड्या असतात. ओके. सो यामध्ये these pairs have been numbered. Out of 23 pairs, 22 are autosome and 1 pair is sex chromosome. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे chromosome in women are represented as 44 plus XX, capital X, म्हणून वुमन, आणि मेन मध्ये 44 प्लस XY, कॅपिटल X आणि कॅपिटल Y. मग यामधून जर आईमधून X गेला आणि बाबांमधून X आला तर मुलगी होते, आईमधून X आला आणि बाबांमधून Y आला तर मुलगा होतो. ओके, लाईक दिस. Mendel has shown in his experiment that there exist two types of genes, dominant and recessive. If we take into account the number of chromosome in human cell, their sex-related types, the types of genes on the chromosome, dominant and recessive, we can see where genetic disorder originate and how they are inherited. मग आपण प्रभावी आणि अप्रभावी या जनुकांच्या प्रकारांचा विचार केला तर अनुवांशिक विकृती कशा उद्भवतात आणि त्या कशा संक्रमित होतात हे कळतं. सो कोणकोणत्या डिसऑर्डर होतात? पहिला आहे डाऊन सिंड्रोम. 46+1, बघा 46 आणि किती हवेत? 44 क्रोमोझोम पाहिजे आणि 2 सेक्स क्रोमोझोम पाहिजे. तिथे 46+1 झालाय, ट्रायझोनॉमी झाले 21st क्रोमोझोम मध्ये, म्हणून डाऊन सिंड्रोम होतो. ओके, पहा. Down syndrome is a disorder arising due to chromosomal abnormality. This is the first discovered and described chromosomal disorder. तुम्ही अशी मुलं पाहिली असतील, डाऊन सिंड्रोम झालेले असतात. ओके, यामध्ये सी, ओके, आय विल डायरेक्टली एक्सप्लेन, यू कॅन रीड लेटर ऑन. सो यांच्या रचनेमध्ये 47 क्रोमोझोम्स पाहायला मिळतात. याला ट्रायझोमी 21 म्हणजे एकाधिक द्विगुणिता 21 असंही म्हटलं जातं, कारण यामध्ये जे बाळ आहे त्याच्या सर्व शरीराच्या सर्व पेशींमध्ये जो 21st क्रोमोझोम आहे त्याच्या जोडी बरोबर एक एक्स्ट्रा क्रोमोझोम पाहायला मिळतं. त्यामुळे अशा बाळामध्ये 46 ऐवजी 47 क्रोमोझोम पाहायला मिळतात. ही बाळे शक्यतो मतिमंद होतात आणि अल्पायुषी असतात. त्यांचं आयुष्य कमी असतं. त्यांची मानसिक वाढ खुंटते, मानसिक वाढ होत नाही, आणि this is the prominent characteristic. Mental retardation is a prominent characteristic. यांच्यामध्ये उंची कमी असते, मान पसरट असते, नाक चपट असतं, हाताची बोट आखूड असतात, आडवी एकच हस्तरेखा असते त्यांच्या हातावर, डोक्यावर केस कमी असतात आणि यांचं आयुमान 16 ते 20 वर्ष असतं, आणि मंगोलियन व्यक्तीसारखी यांची चेहऱ्याची ठेवण दिसते. त्यानंतर आहे टर्नर सिंड्रोम, म्हणजे मोनोझोमी ऑफ एक्स क्रोमोझोम. टर्नर सिंड्रोम
जे what you can say autosomes not mention. येस ऍट ऑटोझोम ओनली. ऑटोझोम्स आहेत जे अलिंगी गुणसूत्र, त्यांच्याप्रमाणे जे सेक्स क्रोमोझोम आहेत लिंग गुणसूत्र, त्यांच्या अपसामान्यतेमुळे हा विकार उद्भवतो. टर्नर सिंड्रोम किंवा 44+X या विकारामध्ये एक्स क्रोमोझोम सेक्स संबंधित जो भाग आहे तो निकामी होतो आणि एकच एक्स क्रोमोझोम कार्यरत असतो किंवा जनकाकडून एकच एक्स क्रोमोझोम संक्रमित होतो. अशा स्त्रियांमध्ये 44+XX या स्थितीऐवजी 44+X अशी स्थिती पाहायला मिळते आणि यामध्ये प्रजनेंद्रियाची वाढ पूर्ण झालेली नसते, त्यामुळे त्या प्रजनन करू शकत नाही. ओके, दिस इज कॉल्ड एज टर्नर सिंड्रोम. देन क्लाइनफ्लेट सिंड्रोम 44+XXY, बघा वाय क्रोमोझोम एक्स्ट्रा आला यामध्ये. दिस डिसऑर्डर अरायझेस इन मेन ड्यू टू अबनॉर्मॅलिटीज इन सेक्स क्रोमोझोम. हे पुरुषांमध्ये लिंग गुणसूत्रांच्या अपसमानतेमुळे होतं. यामध्ये 44+XY असायला हवं, त्याऐवजी एक्स क्रोमोझोम एक्स्ट्रा आलाय 44XXY. त्यामुळे एकूण क्रोमोझोमची संख्या 44+XXY अशी झाली. यामध्ये काय होतं, जे पुरुष सच मेन्स आर सेक्शुअली स्टराईल, ते त्यांचे जे सेक्शुअल ऑर्गन असतात ते अल्प विकसित असतात आणि ते प्रजनन करू शकत नाही. ओके, सो दिस इज कॉल्ड एज क्लाइनफ्लेटस सिंड्रोम. देन डिझीजेस कोणते होतात? सी, फर्स्ट आहे अल्बानिझम. सो व्हॉट इज अल्बानिझम? तुम्ही अशा प्रकारची मुले पाहिली असतील, वर्णखिंता म्हणतात त्याला. दिस इज जेनेटिक डिसऑर्डर. केस, डोळे, त्यानंतर त्वचा यांच्यामध्ये मेलॅनिन, या विकारामध्ये आपलं शरीर मेलॅनिन तयार करता येत नाही आपल्या शरीराला, त्यामुळे तपकिरी रंगाचा जो मेलॅनिन असतो तो इथे कार्यच करत नाही आणि अशा प्रकारे केस पांढरे दिसतात, पेल दिसतात, स्किन पेल दिसते, आईज पिंक दिसतात, युजली ड्यू टू अब्सेन्स ऑफ मेलॅनिन. रेटिना आणि स्क्लेरामध्ये, परितारिका आणि दृष्टीपटल यांच्यामध्ये सुद्धा मेलॅनिन नसतं, त्यामुळे अशी मुलं दिसतात. त्यानंतर आहे सिकल सेल अॅनिमिया, दात्रपेशी पांडुरोग. यामध्ये प्रोटीन, डीएनए यांसारखे जे मॉलिक्यूल आहे त्यांच्या स्ट्रक्चरमध्ये कोणत्याही अगदी थोड्या बदलांचा परिणाम रोग किंवा विकार होतो. हा हिमोग्लोबिन मॉलिक्यूल रचनेतील 6वं अमायनो ऍसिड म्हणजे ग्लुटामिक ऍसिड याची जागा व्हॅलिन या ऍसिडने घेतली तर हिमोग्लोबिनच्या मॉलिक्यूलची रचना किंवा आकार बदलतो. त्यामुळे ज्या लोहित रक्तकणिका आहेत, इरिथ्रोसाइट्स किंवा रेड ब्लड कॉर्पस्कल्स आपण त्यांना म्हणतो, ह्या नॉर्मली बायकॉन्केव्ह असतात. ओके, विवृत्ताकृती असतात, तर तो आकार इट बिकम सिकल शेप्ड, विळ्याच्या आकाराचा बनतो आणि यालाच सिकल सेल अॅनिमिया असं म्हटलं जातं. यामध्ये हिमोग्लोबिनची ऑक्सिजन वाहून नेण्याची कार्यक्षमता खूप कमी असते ज्या लोकांना हा रोग असतो. या कंडिशन मध्ये ज्या इरिथ्रोसाइट्स आहेत त्यांची गुठळी तयार होते आणि त्या नाश पावतात आणि मग ज्या आपल्या रक्तवाहिन्या आहेत, ब्लड वेसल्स आहेत, ह्यांच्यामध्ये अडथळा निर्माण होतो आणि आपली सर्क्युलेटरी सिस्टीम, ब्रेन, देन फुफ्फुसे, ओके, लंग्स, किडनीज हे सगळं डॅमेज होतं. आणि हा सिकल सेल अॅनिमिया हा हेरिडिटरी डिझीज आहे, अनुवंशिक रोग आहे. त्यामुळे जर गर्भधारणेच्या वेळी आई किंवा वडील यांच्यामध्ये हा आजार असेल तर गर्भधारणेच्या वेळी जीन्स मध्ये बदल होतात आणि बाळाला हा आजार होतो. आई आणि वडील जर दोघेही सिकल सेल ग्रस्त असतील किंवा वाहक असतील तर त्यांना हा आजार होऊ शकतो. त्यामुळे या व्यक्तींनी जर आपसात marriage, if marriages between person who are carried or suffering from sickle cell anemia should be avoided. जर या व्यक्तींनी एकमेकांशी लग्न नाही केलं, दोन्ही जर आई वडील जर सिकल सेल अॅनिमिया बाधित किंवा वाहक असतील आणि त्यांनी लग्न नाही केलं तरच बाळ
होणारं बाळ या गोष्टीपासून वाचू शकतं. ओके. सर, तर काय आहेत त्याच्या सिम्पटम, कसं ओळखायचं? स्वेलिंग ऑफ हँड अँड लेग, हातापायाला सूज येणे, पेन इन जॉइंट, सांधे दुखतात, सिव्हिअर जनरल बॉडी एक्स, खूप असह्य शरीराला वेदना होतात, फ्रिक्वेंट कोल्ड, सर्दी सतत होत राहते, खोकला सतत होतो, कॉन्स्टंट लो ग्रेड फीवर, सतत थकवा येतो किंवा ताप राहतो, एक्झॉशन, चेहरा निस्तेज होतो आणि लो हिमोग्लोबिन कंटेंट, हिमोग्लोबिनचं प्रमाण खूप कमी असतं. ओके. So sickle cell anemia as occurs as follows. Normal progeny if both parents are, जर आई वडील दोघेही सामान्य असतील तर अपत्य निरोगी होतात. 50% progeny normal and 50% carrier, one parent is normal and one is carrier. जर एक आई आणि वडील यापैकी एक सामान्य असेल आणि एकाला झालेला असेल सिकल सेल एनिमिया, तर अर्धी अपत्य या रोगासोबत जन्माला येतात, अर्ध्यांना होत नाही. आई वडील यापैकी एक नॉर्मल असेल आणि एकाला हा झालेला असेल तर अपत्य वाहक होतात. त्यांच्या पुढच्या अपत्यांना, त्यांच्या बाळांना हा आजार होऊ शकतो, त्यांना नाही झाला तरी. ओके, लाईक दिस. डायग्नोसिस काय आहे, कसं डायग्नोस करू शकतो? अंडर द नॅशनल हेल्थ मिशन स्कीम सोलिबिलिटी टेस्ट फॉर डायग्नोसिस, सोलिबिलिटी टेस्ट केली जाते आणि ते उपजिल्हा रुग्णालयात करता येते. रिमेडी काय आहे, उपाययोजना? हजबंड अँड वाईफ शुड गेट देअर ब्लड एक्झामाइन, लग्नाच्या अगोदर आई वडिलांनी रक्त चाचणी केली पाहिजे. कॅरियर और सफरर शुड अवॉइड मॅरेज विथ अनदर कॅरियर और सफरर, जर ते पॉझिटिव्ह असतील तर एकमेकांशी लग्न करणं टाळायचं आहे. पर्सन सफरिंग फ्रॉम सिकल सेल अनिमिया शुड टेक अ टॅबलेट ऑफ फॉलिक ऍसिड, जर आजार झाला असेल तर फॉलिक ऍसिडची टॅबलेट घ्यायची आहे. ओके. सो फक्त एक डिझीज राहिलाय अँड वी डोंट हॅव टाइम, सो वी विल बी स्टॉपिंग ओव्हर हिअर. आणि तो एक डिझीज तुम्ही सेल्फ स्टडी करायचा आहे. इज इट ओके? जर लेक्चर मिळालं तर आय विल बी अरेंजिंग, अदरवाइज सेल्फ स्टडी करा. समजला लेसन? अंडरस्टूड? सोपा आहे हा लेसन आणि स्कोरिंग आहे. दिस इज स्कोरिंग वन. फक्त मेंडलचा एक्सपेरिमेंट व्यवस्थित लर्न करा. इट इज द स्कोरिंग वन. ओके. चला, नाव यू ऑल कॅन लिव्ह. बाय बाय.